सातारा बस स्थानकात बसला मागून दिशा देताना दोन्ही बसमध्ये वाहक चेंगरल्याने गंभीर जखमी। सातारा मध्यवर्ती बस स्थानकात बसला मागून दिशा देत असताना वाहक गणेश भोसले हे चेंगरून गंभीर जखमी झाले आहेत। देवरुख आगाराची बस पाठीमागे घेत असताना पाठीमागे उभे असलेल्या चंदगड आगाराच्या बसला धडकली। या दोन्ही बसच्या धडकेत वाहक गणेश भोसले चेंगरले गेल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। ही घटना बस स्थानक परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे। वाहकाला उपचारासाठी तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे। त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने जागेवर रक्तस्त्राव होऊन बसवर देखील रक्त उडाले। भोसले यांच्या डोक्याचे सीटी स्कॅन करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले आहे। आज साधारण 12 सुमारास सातारा बस स्थानकामध्ये एक अपघात घडला। देवरुख आगाराची बस जी पुणे देवरुख अशी निघाली होती आणि चंदगड आगाराची बस पिंपरी चिंचवड चंदगड अशी निघाली होती। देवरुख आगाराची बस पाठीवर घेत असताना त्याचा जो कंडक्टर आहे तो चालकाला मार्गदर्शन करत बसच्या पाठीवर गेला आणि दोन्ही गाड्यांच्या मध्ये तो चेंगरला गेला। त्या कंडक्टरला हेड इंजुरी झालेली आहे आणि आपण पहिले उपचारासाठी त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेत असतो। त्याच्यानंतर सिटी स्कॅन वगैरे आपण केलेला आहे आणि त्याला हॉस्पिटलला त्वरित उपचार घेण्यासाठी दाखल केलेला आहे। कंडक्टरचं नाव काय? गणेश भोसले असं महाकाचं नाव आहे। त्याला पुढील उपचारासाठी आपण त्वरित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं। हा गोंधळ बराच चाललाय एसटीमध्ये असं नाही का वाटत, म्हणजे वाहतुकीचा प्रॉब्लेम?